आज शाळेच्या बाकांवर असं मला एक्स्ट्रीमली नॉस्टॅल्जिक वाटतंय, कारण मी स्वतः शाळेत म्हणजे कोणत्या तरी शाळेत साधारण 9 वर्षानंतर वगैरे जात असे. त्यामुळे ह्यांना काय वाटतंय मला कल्पनाही करत नाही. पण आज आम्ही इथे शूट करतोय कारण ही पुष्करची शाळा आहे. तर पुष्कर, तुझी शाळा ही म्हणजे पार्लेटर आणि ती आम्हाला कळली, पण तुझं कॉलेज कोणतं? महादेव लक्ष्मण डहाणूकर महाविद्यालय. असोसिएशन एकच, पार्लेटेड विद्यालय असोसिएशन. ओके, पण तू कॉलेजमध्ये तू डिरेक्ट करतो? नाही, कॉलेजमध्ये मी काम करायचो कॉलेजमध्ये. हां, पण विश्वास सोनीमध्ये गुरु त्यांच्या परोक्ष मुलांना शिस्त लावणं, मुलांना एकत्र आणणं, हे सगळं म्हणताना तुझ्या चेहऱ्यावरच कन्व्हिक्शन नाही रे. मुलांना ज्या प्रकारची शिस्त लागायला पाहिजे, म्हणजे शिस्त लावणं ह्याच्यातच तो हसला रे. यांनी शिस्त लावलेली बॅच मला पाहिजे, मला पण पाहिजे. मी शिस्त लावली, कळलं. पण डहाणूकरमुळे म्हणजे काय, व्हॉट इन्स्पायर्ड टू मेक गुंडू? हा, म्हणजे शाळा आणि लहान मुलं हा माझा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय. म्हणजे मला लहान मुलांची गप्पा मारायला खूप आवडतं. लहान मुलं माझ्याबरोबर रमतात. मी खूप लहान आहे, तसाही मनाने खूप लहान आहे, त्यामुळे लहान मुलं आणि शाळा हा माझा खूप आवडता विषय. हे दोन पण लहान मुलं आहेत, मी यांच्यावर नाही रमतो, कारण हे पण लहान मी निरागस. आत्ता पुढे याला मी सुरू फुटायला लागले असं मी म्हणू शकत नाही. आवडते दोन विषय, शाळा आणि लहान मुलं, म्हणून उबुंटू. बरं, आणि तुम्ही दोघांनीही म्हणजे पहिल्यांदा डिरेक्ट केली आहे. तुमच्या पहिल्या फिल्म्स गटारकाळात घुसली नावाची फिल्म सुबोधनी डिरेक्ट केली होती, आणि कच्चा लिंबू नावाची जी फिल्म अलीकडे आली ती प्रसादने केली होती. तर तुमचं तिघही खरं तर अभिनेते आहात. तुम्ही कॉलेजमध्ये दिग्दर्शन करायचं आहात आणि मग त्यानंतर अभिनयाकडे वळलात, किंवा कसं ती जर्नी काय होती तुमची? मुळात जर सुबोधलाही आठवत असेल, आम्ही दोघंही पुण्याचे आहोत. एकाच बॅचमध्ये होतो आम्ही, वेगवेगळ्या कॉलेजमध्ये पण एकाच बॅच. पण मी मुळात दिग्दर्शकच आहे. म्हणजे माझा पुण्यामध्ये असल्यापासून अभिनयाकडे थोडासा कमी कल होता. मी दिग्दर्शक व्हायलाच मुंबईत आलो. सुप्रसिद्ध लेखक दिग्दर्शक श्रीरंग गोडबोले यांचा असिस्टंट म्हणून मी मुंबईत पहिलं पाऊल ठेवलं होतं. पण काही गोष्टी अशा घडत गेल्या की मी ॲक्टिंगमध्येच अडकत गेलो. मे बी लोकांना ते आवडत असावं त्यावेळेला, आय डोंट नो. त्यानंतर खूप वर्षांनी पुष्करने आणि मी मिळूनच पहिली आमची फिल्म डिरेक्ट केली, हाय काय नाही काय नावाची. आणि त्यानंतर परत एक 7-8 वर्षांची गॅप गेली, आणि मला असं वाटलं की आता खूप खूप उशीर होतो आहे आयुष्यात. आता जर मी माझं स्वप्न पूर्ण करण्याकडे वळलो नाही तर काही अर्थ नाही त्यात. त्यामुळे मी आता इंडिव्हिज्युअली फिल्म डिरेक्ट करायची ठरवली, आणि कच्चा लिंबू झाली. मी जेव्हापासून मला माहिती आहे मला तू ऑब्व्हियसली अभिनेता म्हणूनच नाही, तुम्ही तिघही खरं तर, तेव्हा मला कधीच वाटलं होतं की तुम्ही तिघही तुमचं ते डायव्हर्जन काय होतं की तू पण आधीपासूनच तू दिग्दर्शक होतास? आणि नाही, याच्यात फरक असा आहे की प्रसादला लहानपणापासून किंवा कॉलेजपासून ते करायचं होतं, मला ते करायचंच होतं असं नव्हतं. म्हणजे कॉलेजमध्ये असताना माझी सगळी सिनियर लोक पासआउट झाल्यानंतर माझ्या नंतरची सगळी मुलं होती, आणि त्यांना सांभाळून घेणारा एकच होतो की जो सिनियर बॅचचा होतो. त्यामुळे मला ते करावं लागलं दिग्दर्शन. सिनेमाच्या वेळेस पण मला सिनेमा दिग्दर्शन करायचा नव्हता. मला असं वाटत होतं की तू दुसऱ्या कोणीतरी दिग्दर्शन करावा हीच फिल्म. पण मी अनेक लोकांकडे गेलो, अनेक प्रतिथयश दिग्दर्शकांकडे गेलो, आणि त्यातल्या कोणीच इंटरेस्ट दाखवला नाही. मग मला असं वाटलं की हा विषय जर मला इतका आवडला तर मग मी का नाही करत आहे, काय होईल, सिनेमा वाईट होईल, याच्यापेक्षा वेगळं काय होणार आहे. मला आणखीन एक मुद्दा इथे सुबोधच्या बरोबर जोडायचा आहे की कधी कधी ना काही चांगले विषय आपल्याला दिसतात, आणि हे विषय कोणीतरी डिरेक्ट करावे, आणि हा विषयाला कोणीतरी लोकांसमोर आणावा, असं जसं आत्ता सुबोध म्हणाला कट्यारच्या बाबतीतलं. आणि हा विषय आल्यानंतर पण असंच झालं. ही गोष्ट मला भालचंद्र कुबल माझ्या मित्राने ऐकवली होती. तेव्हा त्याचं नाव उबुंटूही नव्हतं, त्याचं काहीच नव्हतं. पण मी त्याला म्हटलं की ही गोष्ट शाळेची खूप छान आहे, इंटरेस्टिंग, मला ही गोष्ट आवडलेली आहे, पण जर तुला त्याचा सिनेमा करायचा असेल तर याच्यात खूप बदल करावे लागतील. तर त्याने मला सांगितलं तुला काय बदल सुचत आहेत ते मला पाठव. म्हणून त्याने मला गोष्ट पाठवली, मी त्याला बदल सांगितले. मग तो मला म्हणाला की तुला एवढं इंटरेस्ट आहे तर तू का नाही करत, आणि म्हणून मग त्याचं शीर्षक काय असावं पासून मग ती पूर्ण गोष्ट लिहून त्यातले जवळपास 65% डायलॉग्स पण मीच लिहिले. कारण जो लेखकावर विसंबला त्याचा कार्यभाग संपला. नाही, बऱ्याच वेळेला असं असतं की अभिनेता म्हणून काम करताना
सातत्याने तुला पाहिजे त्या विषयातच तुला काम मिळेल, मराठीत अजून ही परिस्थिती नाही आहे. एक्झॅक्टली. आणि मग बऱ्याच वेळा असं होतं की तुझ्या डोक्यातले विषय तुझ्या डोक्यातच येतात आणि तिथेच मरून जातात. त्यामुळे अभिनेते दिग्दर्शक होतात ते मला असं वाटतं ह्याच कारणासाठी होतात. आणि दिग्दर्शन डेफिनेटली अवघड जबाबदारी आहे. मला असं वाटतं की चांगले सहकारी जर तुझ्याबरोबर असतील तर ती साध्य होते. आपण मगाशी थोडंसं बोललो या विषयावर, पण मला कुतूहल म्हणून मी तुम्हाला विचारते, कारण तुम्ही जे काय विषय निवडले म्हणजे एस्पेशली सुबोध प्रसाद, तुझा सिनेमा तर एका संगीत नाटकावर आधारित आहे, तर हा विषय का, म्हणजे बिकॉज थिएटर हॅज ऑलवेज बीन क्लोज टू यू की? नाही, ॲक्च्युली कट्यार काळजात घुसली नाटक करेपर्यंत मला हा विषय सुद्धा माहिती नव्हता. मी ते नाटक जेव्हा त्याचं दिग्दर्शन मी केलं तेव्हा मला असं वाटलं की सगळेच नाटकं सिनेमांमध्ये नाही परावर्तित होऊ शकत. म्हणजे काहीच नाटकं अशी असतात की ज्याचा विषय खूप मोठा असतो आणि जोच सिनेमामध्ये होऊ शकतो. आणि कट्यारच्या बाबतीत पण आम्ही फक्त सिनेमाची कथा घेतली, नाटकावरती तो सिनेमा नाही केलेला. त्यामुळे मुळात त्या नाटकाच्या कथेमध्ये किंवा कुठल्याही कथेमध्ये आधी सिनेमाचे पोटेन्शियल्स असावे लागतात. जे मला कट्यार बसवताना मला असं वाटलं की अरे हा फार अप्रतिम असा सिनेमाचा विषय आहे. एक तर म्युझिकल आहे जो आपल्याकडे खूप वर्षात आलेलाच नाही, म्युझिकल फिल्मच आलेली नाही. आणि दुसरी गोष्ट अप्रतिम कॅरेक्टर्स आहेत की एकाच सिनेमामध्ये इतक्या मोठ्या संख्येने कॅरेक्टरसुद्धा आपल्याला बघायला मिळत नाहीत आणि मग त्यांच्यातला नाट्यमयतासुद्धा आपल्याला बघायला मिळत नाही. आणि प्रकाशभाई आल्यानंतर खऱ्या अर्थाने त्याचा म्हणजे काय मोठ्या प्रमाणात मी बघत होतो. कदाचित माझी झेप कमी असेल इतकी मोठी झेप प्रकाशभाईंची असल्यामुळे त्यांनी त्याला खूप उत्तम पद्धतीने किंवा त्याला सिनेमॅटिक पद्धतीने त्याला लोकांसमोर आणलं. आणि त्याचं क्रेडिट जर मी कोणाला देणार असेल सगळ्यात पहिल्यांदा तर ते ऑफकोर्स प्रकाशभाईंना देईन, कारण त्यांच्यामुळे आम्हाला सिनेमा इतक्या मोठ्या प्रमाणात आम्हाला दिसू शकला आणि मग आमच्या सगळ्यांमुळे तो शक्य झाला. पण प्रसाद, तूही म्हणालास म्हणजे तू म्हणतोस की नाटकावर आधारित नाही, त्या कादंबरीवर आधारित आहे. पण अनेकांना ज्यांचा खरं सांगायचं तर ज्यांचा इतका खोल अभ्यास नाही आहे त्याच्याबद्दल, ते त्या अनेकांना वाटतं की तुझाही सिनेमा नाटकातून आलेला आहे, तर त्याबद्दल तुला काय सांगायचं? आपल्याकडे काय होतं की लेखकांना महत्त्वच दिलं जात नाही. आणि माझ्या दृष्टीने लेखक, मी देव मानत नाही, पण जर कोणाला तरी देवाच्या जागी बसवायचं असेल तर मी लेखकाला बसवीन, कारण तो पहिला निर्माता आहे कुठल्याही गोष्टीचा. त्यामुळे जयवंत दळवी हे माझे अत्यंत आवडते लेखक, नाटककार, कादंबरीकार. आणि जयवंत दळवींच्या साहित्यावरती मोठ्या पडद्यावरती तशा फार कमी कलाकृती आल्या. आणि मला असं वाटतं की जयवंत दळवींची कुठलीही कादंबरी, कुठलंही नाटक हे याचा आवाका प्रचंड मोठा आहे, युनिव्हर्सल आहे. पण अगदी स्पष्टपणे सांगायचं झालं तर चिन्मय मांडलेकरनी हे नाटक वाचलंही नाही आहे आणि पाहिलंही नाही आहे. आम्ही फक्त ऋणानुबंध रेफर केली होती आणि त्याच्यावरती कच्चा लिंबू हा सिनेमा आम्ही केला. तुम्हाला असं वाटतं का की थिएटरचा प्रभाव फिल्मवर मराठीत एस्पेशली आहे? नाही, नक्कीच असणार तो, कारण सिनेमाच्या खूप आधी आपल्याकडे नाटक आलं. म्हणजे नाटक आपल्याकडे येऊन आता 200 वर्ष होतील. बरोबर. आणि सिनेमा येऊन आत्ताशी आपल्याला 100 वर्ष होत आहेत. त्यामुळे त्याला 100 वर्ष सिनियर आहे नाटक. त्यामुळे येणारे सुरुवातीचे सगळे कलाकार, ती व्ही शांताराम सुद्धा बालगंधर्वांच्या कंपनीत त्यांचे पडदे उडाले होते. खूप कमी माणसं अशी आहेत की मराठीतली ज्यांचा नाटकाशी संबंध नाही आहे. त्यामुळे कदाचित मराठी सिनेमा मधल्या काळात खूप बोलपट, तो खरंच बोलपट झाला होता, कारण सगळेच जण बोलायचे. त्याच्यातनं सिनेमॅटिक गोष्टीच आपण काढून घेतल्या होत्या. आणखीन एक की मराठी नाटकांवरनं हिंदी सिनेमा पण झाले. बेईमानवरनं झालेला अमिताभ आणि राजेश खन्नाचा सिनेमा नमक हराम हा बेईमान नाटकावरनं झालेला सिनेमा आहे. आणि झाली फुलेवरनं पण हिंदी सिनेमा. रायगडाला जेव्हा जाग येते ह्याचं कथानक घेऊन ते आजच्या काळात केलेलं रूप तुला माहितीये का? शक्ती, अमिताभ दिलीप कुमार. हा. सो मराठी नाटकाचा असा प्रभाव हिंदीला, आणि हिंदीला त्याचं हे पण प्रेम पण आहे, तर ते आहे. आणि आजच्या जनरेशनमध्ये म्हणशील तर एक खूप प्रसिद्ध जोडी आहे दिग्दर्शकांची आज इथे ती उपस्थित आहे, ज्यांनी पहिल्यांदा मराठी नाटकावरती सिनेमा केला. आणि ती जोडी आहे प्रसाद ओक आणि पुष्कर श्रोत्री. फार वर्षांपूर्वी आम्ही एका गाजलेल्या 12 वर्षांपूर्वी गाजलेल्या मराठी नाटक लैला व लैला नावाच्या मराठी नाटकाचं आम्ही सिनेमात माध्यमांतर केलं होतं. हाय काय नाही काय. तर ते आता तो पुष्कर जसं म्हणाला तसं 12 वर्षापूर्वी हा सिनेमा त्यांनी केलाय. पण तुम्ही जर ह्यांच्या ह्या तिघांबरोबर बसाल तर तुम्हाला खूप लेफ्ट आउट वाटेल. आय कॅन टेल यू दॅट. कारण की ते इतके जुने मित्र आहेत की त्यांच्या कॉन्स्टंटली काहीतरी इनसाइड जोक्स सुरू आहेत जे मला काहीच कळत नाहीये. म्हणजे कॅमेरा जेव्हा ती लेफ्ट आउट त्या अर्थाने नाही म्हणली, ती माझ्या लेफ्टला बसली ती तिकडनं पटकन आउट होऊ शकते म्हणून ती म्हणली की लेफ्ट आउट असं ती म्हणली. म्हणजे माझ्याशिवाय हे खूप छान सुंदर कॉन्व्हर्सेशन सुरू नाही. मी आहेच, म्हणजे आता काय पर्याय नाही.
तुम्हाला. पण त्यामुळे मला असं तुम्हाला विचारायचं वाटतं की तुम्ही इतके जुने मित्र आहात आणि तुम्ही या इंडस्ट्रीमध्ये काम करताय. म्हणजे इनफॅक्ट उबुंटूमध्ये सुबोध तुझा मोठा मुलगा आहे कान्हा काम करतो. त्यांच्या पहिल्या पिक्चरमध्ये पण मी होतो. पण आता कसं कल्पने राहायचं असं ठरवलंय. हाच माझा प्रश्न आहे की तुम्ही जेव्हा चांगले इतके घट्ट मित्र आहात त्यामुळे त्याचा प्रभाव तुमच्या प्रोफेशनल लाईफवर पडतो का? तुम्ही इतके घट्ट मित्र असताना तुम्ही खरं तर दोघं शेजारी आहात, पण त्यामुळे म्हणजे मैत्रीत काही प्रॉब्लेम होतो का? इन द सेन्स पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ मध्ये काही? एक गमतीला की सांगतो, तू आता विचारलं मला लगेच आठवलं. आमच्या तिघांच्या असं बाबतीतला आहे तो. आम्ही जेव्हा पहिल्यांदा दोघं मिळून फिल्म डिरेक्ट करतो असं ठरवलं, त्याचं काम सुरू झाल्यानंतर आम्हाला येऊन पहिला भेटलेला ॲक्टर हाय, आणि हा आम्हाला असं म्हणत होता की तुम्ही वाटेल ते करा, मी तुमच्या फिल्ममध्ये पाहिजेच, तुम्ही नाही घेतलं तर मी रोज सेटवर येऊन उभा राहीन आणि तुमच्या कॅमेऱ्यासमोर नाचेन आणि मी माझंच पासिंग देईन, मी काय वाटेल ते करीन, पण मी ह्याच्यात पाहिजेच. दिस कम्स आउट ऑफ द फ्रेंडशिप ओनली, नथिंग एल्स. म्हणजे आपले दोन मित्र पहिल्यांदा फिल्म करतात एकत्र, तर आपण त्याच्यात पाहिजेच. सो ह्याच्यामध्ये मैत्री आणि त्याच्या पलीकडे आहोत का आम्ही? आता मैत्री बित्रीच्याही पलीकडे आहोत. म्हणजे आम्ही एकमेकांच्या खिशात हात घालणार आहोत, ताटात हात घालणार आहोत. मी त्याला फोन करून, इफ यू रिमेंबर, मी त्याला फोन करून असं विचारलं होतं की खूप मोठी फिल्म करतोयस तर मी तुला असिस्ट करू का, असं मी त्याला विचारलं होतं. सिरियसली विचारलं होतं. इतक्या वर्षांपासून आम्ही एकमेकांना ओळखतो आणि आम्ही एकमेकांचे मित्र आहोत. इनफॅक्ट आमच्या म्हणजे माझी बायको आणि प्रसादची बायको त्यांची एक भिशी पण आहे गॉसिपिंगची भिशी, त्याच्यात आम्हाला असली की आमच्या पोटात गोळा आहे, आमच्या पोटात. त्यामुळे आता ती भीती, ती रायव्हलरी असं पहिल्यापासूनच कधी नव्हतं, त्यामुळे ते आता असण्याचं काही कारणच नाही. ऑन दिस नोट आपण छान चहा पिऊयात, वडापाव खाऊयात, येस, सुबोधला बाय बाय म्हणूयात. तो कुठे झालाय? मी आता माझ्या सिनेमा 8 तारखेला रिलीज होतोय, तुला कळणार नाही. सिनेमाचं नाव तुला कळणार नाही, हे सिनेमाचं नाव आहे. बरोबर. आणि ज्याच्या प्रमोशनसाठीच मला अजून दुसरीकडे जायचं आहे. तू आणि सोनाली कुलकर्णी पार्ट 2. सोनाली कुलकर्णी पार्ट 2 आणि मी. तुला कळणार नाही. पुष्करला, माझ्या मुलाला त्यांनी सिनेमात घेणं ही पुष्करसाठी शिक्षा आहे. म्हणजे पुष्करला घाबरलेला मी पहिल्यांदा बघितले कानामुळे. खूप साऱ्या शुभेच्छा. थँक्यू. आणि हा सिनेमा तू ज्या सच्चाईने बनवलायस त्या सच्चाईने लोकांपर्यंत पोहोचू देत. आणि सगळ्या प्रेक्षकांना माझी नम्र विनंती की लहान मुलांचा सिनेमा आहे, त्याचा आपला काय संबंध आहे असं म्हणून जाऊ नका, कारण सध्या लहान मुलांचे प्रश्नच खूप जटिल आहेत आणि ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. हा सिनेमा आपल्या पूर्ण कुटुंबियांबरोबर बघा. मला खात्री आहे की हा सिनेमा बघितल्यानंतर पुन्हा जसे आम्ही आता शाळेतून बसलोय पुष्करच्या, तसं शाळेत गेल्याचा अनुभव तुम्हाला सगळ्यांना नक्की मिळेल. पुन्हा एकदा पुष्क्या, तुला खूप साऱ्या शुभेच्छा. मी आता निघतो कारण माझ्याही सिनेमाचं प्रमोशन आहे. विश यू ऑल द बेस्ट. बाय बाय. सी या. टाटा. बाय. एक पर्टिक्युलर गोष्ट मी नोटीस केली तुम्हा तिघांच्या कास्टमध्ये की प्रसाद, तू रवी जाधव यांना कास्ट केलंयस, सुबोधनी सचिन सर यांना केलं होतं आणि तू सारंगला केलंय. आणि हे सचिन सरांपेक्षा शंकर महादेव कास्ट नाही हो, पण माझा विचारण्याचा हेतू हा आहे की तुम्ही तिघांनी डिरेक्टर्सना कास्ट केले, त्यामुळे ॲज डिरेक्टर्स पीपल हू कम फ्रॉम द डिरेक्शन पर्स्पेक्टिव्ह त्यांना डिरेक्ट करताना काय अनुभव आला तुम्हाला, की काही चॅलेंजेस होते का तुमच्यासाठी? मी 2.5-3 वर्ष काम करतोय या चित्रपटावर. जेव्हा मी सुरुवात केलं तर मला असं वाटलं की कुठला तरी स्टार पाहिजे फिल्मसाठी. आणि जेव्हा मी खूप घुसत गेलो स्क्रिप्टमध्ये तेव्हा माझं असं लक्षात आलं की नाही, मी स्टार घेऊन उपयोगाचा नाही आहे. कारण स्टार त्याचं एक बॅगेज सोबत घेऊन स्क्रीनवर येतो. आणि ॲट द सेम टाईम मला नाव पण असं हवं होतं जे सचिन खेडेकर, सोनाली कुलकर्णी या नावांसमोर तेवढंच वजनदार वाटेल नावाचं. आणि कोइन्सिडेंटली असं झालं की आम्ही एका चॅनलच्या एका टूरवरती गेलो होतो, अवॉर्ड्स टूरवरती. तेव्हा रवी आणि मी 8-10 दिवस आम्ही एकत्र होतो, खूप गप्पा मारल्या फिल्मबद्दल. आणि मला असं लक्षात आलं की कोणीतरी काहीतरी नवीन वेगळं करत असेल तर त्याला मदत करायला रवी एका पायावर तयार असतो. करेक्ट आहे. आणि त्या दरम्यान काय झालं, त्या 8-10 दिवसात रवीनी दाढी पण केली नव्हती, त्यामुळे त्याची दाढी वाढली होती खूप. आणि तो लुक मला सतत असं स्ट्राईक होत होता की हा लुक तोच आहे का जो आपल्याला हवा आहे. मग मी ती टूर संपून परत आलो आणि एकदा रवीला डोळ्यासमोर ठेवून अख्खं स्क्रिप्ट वाचलं आणि मला असं वाटलं की येस, परफेक्ट कास्टिंग.
मला म्हणजे हा प्रश्न विचारण्याचा हेतू माझा हा होता की दिग्दर्शकांना जेव्हा आपण डिरेक्ट करतो तेव्हा त्यांचा काहीतरी एक वेगळा इनपुट असू शकतो त्यावर, कारण की त्यांचा पर्स्पेक्टिव्ह एका सीनकडे बघण्याचा वेगळा असू शकतो. त्यामुळे रवी जाधव काय किंवा सारंग काय त्यांचे काही असे इनपुट्स होते का, किंवा त्याच्यामुळे काही पॉझिटिव्ह इनपुट्स किंवा मग अडथळे असं काही झालं? अडथळे कधीच नाही, मला तर बिलकुल नाही अडथळा, उलट मदत झाली. याचं कारण सारंगला डिरेक्ट करत असताना सारंगने दिग्दर्शक म्हणून माझ्यावरती पूर्ण विश्वास टाकला होता. हा एक पहिला मुद्दा होता. आणि दुसरी गोष्ट, सारंगने मला डायलॉग्समध्ये त्याचे इनपुट्स दिले. माझ्या सेटवर तर बहार होती. एक तर नॅशनल अवॉर्ड विनिंग डिरेक्टर्स रवी जाधव स्वतः माझ्या सिनेमाचा हिरो आहे. अनंत महादेवनांसारखा मोठा दिग्दर्शक ते पण माझ्या फिल्ममध्ये काम करत होते. माझ्या सिनेमाचा प्रोड्युसर मंदार देवस्थळी स्वतः एक उत्तम यशस्वी दिग्दर्शक आहे. माझ्या सिनेमाचा लेखक चिन्मय मांडलेकर स्वतः एक दिग्दर्शक आहे. माझ्या सिनेमात ज्यांनी गाणं गायलं आहे तो अवधूत गुप्ते स्वतः एक यशस्वी दिग्दर्शक आहे. अशी दिग्दर्शकांची फळी माझ्या सगळ्या म्हणजे काय म्हणूया बॅक टू द कॅमेरा होती. त्यामुळे खरोखर दडपण देणारं वातावरण होतं. पण सुदैवाची गोष्ट अशी की या सगळ्यांनी प्रोजेक्ट, जसं पुष्कर म्हणाला की गोष्टीला इम्पॉर्टन्स दिलं पाहिजे, त्यांनी गोष्टीला इम्पॉर्टन्स दिलं. आणि रवी काय किंवा आनंदजी काय किंवा मंदार काय यांचा 1% क्रिएटिव्ह इंटरफिअरन्स नव्हता. सजेशन्स होत्या ज्या फार मोलाच्या होत्या. मोलाच्या म्हणजे खरोखर मोलाच्या. म्हणजे रवी पहिल्या दिवशी आला, मला म्हणाला मनमीतचे कपडे किती आणलेस तू? मनमीत खूप असा बल्की आहे ना, पिक्चर तुम्ही बघितला असेल तर मी म्हटलं की आज 2-2 सेट आहेत, 6 आण म्हणाला. 6 सेट्स आण म्हटलं. एका कपड्याच आहे? तो म्हणाला हो. म्हटलं काही काय रवी? तो म्हणाला माझ्यावर विश्वास ठेव, आण 6 सेट. तर पहिल्या दिवशी मला वाटलं बंकच करतोय रवी. म्हटलं बरोबर आणतो. दुसऱ्या दिवशी म्हणाला आणलेस? तो म्हटलं नाही. अरे आण, सिरियसली बोलतोय. त्या दिवशी पण मी म्हटलं की हा आणतो. आणि दुसऱ्या दिवशी मनमीतच्या शर्टवर चहा सांडला, त्यांनी बेडवरनं उडी मारली तर त्याचा लेंगाच फाटला. तो म्हणाला मी हे सगळं अनुभवलंय मनमीतचं, म्हणून मी तुला सांगत होतो 6 सेट आण. तिसऱ्या दिवशी त्याच्या सगळ्या कपड्यांचे 6 सेट. असं म्हणजे ज्यांचे काही इनपुट्स होते ते भयंकर पॉझिटिव्ह होते आणि मदत करणारे होते. असा त्रास किंवा कोणाचाच काही झाला नाही, अजिबात नाही झाला. आणि मला असं वाटतं कायम की कच्चा लिंबूसारखी फिल्म काय किंवा उबुंटूसारखी फिल्म काय, जेव्हा एक नवा दिग्दर्शक अख्ख्या नव्या टीमला घेऊन एखादी फिल्म आणत असेल तर त्याच्या मागे अत्यंत खंबीरपणे प्रेझेंटर्स उभे राहिले पाहिजेत ही फिल्म पोहोचवण्याकरता. आणि आमच्या सुदैवाने माझ्याही फिल्मला नेच्याही फिल्मला सेम प्रेझेंटर्स लाभले आणि त्यांचं खूप मला या ठिकाणी कौतुक करावं असं वाटतं. आकाश पेंढारकर, सचिन नारकर आणि विकास पवार, स्वरूप एंटरटेनमेंट त्यांची कंपनी, की ते अशी पण माणसं जगात आहेत की जी नव्यांना सपोर्ट करायला आणि काहीतरी चांगलं समाजात विश्वास ठेवून त्यांना आणण्याचा प्रयत्न करतात. मगाशी प्रसाद म्हणाला तसं की किंवा तुम्ही दोघंही म्हणालात तसं की प्रेझेंटर्स तुम्हाला जे लाभले ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. कच्चा लिंबू ही क्रिटिकली अक्लेम्ड फिल्म आहे, पण ती फार आता म्हणजे इन द थिएटर्स आत्ता कमी म्हणजे कमी शोज आहेत. आता उबुंटू रिलीज होते, पण मोठ्या बॅनर्सची ज्या फिल्म्स नाही आहेत ह्या दोन्ही, तर तुम्हाला दिग्दर्शक म्हणून असं वाटतं का की मोठे बॅनर्स नसल्यामुळे फिल्मवर काही परिणाम होतो का, किंवा मराठी इंडस्ट्री तशी फ्लक्च्युएटिंग आहे का इन दॅट? कधी काय होतं की असं वाटतं की लॉंग वीकेंड आहे, आपल्याला खूप चांगला रिस्पॉन्स मिळेल म्हणून तेव्हा फिल्म रिलीज करायचं आपण ठरवतो. आणि नंतर लक्षात येतं की अरे लॉंग वीकेंड असल्यामुळे 80% लोक बाहेर गेले. ते बाहेरून आत येईपर्यंत एक नवी फिल्म आलेली असते, त्यांना थिएटर्स द्यायची असतात डिस्ट्रीब्युटर्सना. किंवा जसं आमची पहिली फिल्म हाय काय नाही काय, ती ज्या दिवशी रिलीज झाली त्याच दिवशी स्वाईन फ्लू पण रिलीज झाला आणि तो जास्त चालला. हाय काय नाही काय पेक्षा स्वाईन फ्लू जास्त चालला, H1N1. आणि त्यामुळे आम्ही ते कॅम्पेन होल्ड करायचा प्रयत्न केला की H1N1 पेक्षा HKNK बघा वगैरे, असं खूप डोकं. पण संचारबंदी लागू झाली तर काय करशील तू काही करू शकत नाहीस. पण मला असं वाटतं की ते आपल्या हातातही नसतं. हातात नसतं. पण काय होतं माहिती त्याला आणखीन एक कारणीभूत म्हणजे मराठी लोकांची एक मानसिकता आहे की काही दिवसानंतर ही फिल्म टेलिव्हिजनवर दिसणार आहे, तर अन्न, वस्त्र, निवारा आणि सिनेमा किंवा नाटक अशा गरजा आपल्याकडे नाही आहेत ना, साऊथमध्ये आहे. तर मी तर सांगितलं होतं की ही फिल्म जोपर्यंत माझं समाधान होत नाही तोपर्यंत टेलिव्हिजनवरती दिसणारच नाहीये. म्हणजे तुम्ही असं म्हणाल की पुढच्या 2 महिन्यात 3 महिन्यात येईल, तर तुम्ही ह्या भ्रामक कल्पनांमध्ये राहू नका. माझी फिल्म एवढ्या टेलिव्हिजनवर तुम्हाला दिसणारच नाहीये.
काय होतं, सिनेमा हा थिएटरमध्ये घेण्याचा अनुभव असतो ना. एका थंडगार काळोखामध्ये आपल्या आवडत्या व्यक्तीच्या बरोबर पॉपकॉर्न किंवा कॉफी अशी घेऊन मोठ्या पडद्यावर फिल्म बघायची का घरी तिकडे कुकरची शिट्टी होते आणि बाबा रस्त्यात समोरनं मधून फिरतायत आणि काय उद्याचं काय थांबा सांगतो मध्ये तुम्ही फिल्म फिल्म कशी बघायची असते, फिल्म अशी बघायची असते ना. आणि मग त्याच्यामध्ये तुला मोठा स्टुडिओ जरी उभा राहिला तरी जी सारखा मोठा स्टुडिओ उभा असताना जाऊद्यानं बाळासाहेब कुठे चालली किंवा कान्हा कुठे चालली, तसं ते काही नाहीच, ते गणित मांडताच नाही आहेत. पण अशा परिस्थितीमध्ये आपल्याला ज्या स्क्रीन्स अवेलेबल असतात त्याही कम्पॅरेटिव्हली कमी असतात, म्हणजे एस्पेशली फॉर रिजनल फिल्मचं तिकीट कमी आहे. तिकीट कमी असल्यामुळे त्या ज्या प्रमाणामध्ये हिंदी फिल्मचं इंग्लिश फिल्मचं कलेक्शन होतं त्या प्रमाणात मराठी फिल्मचं कलेक्शन होत नाही. सैराट हा एखादा दुसरा अपवाद असू शकतो. मराठी फिल्मला सपोर्ट करणारे मराठी एक्झिबिटर्स की जे विश्वास ठेवतील की नाही 2 आठवडे 3 आठवडे चालवून बघू, आम्हाला पैसे थोडे कमी मिळाले तरी चालतील किंवा प्रॉफिट नाही झालं तरी चालेल, पण आम्ही मराठी फिल्म चालू आहे म्हणून प्रयत्न करतोय, असे एक्झिबिटर्स असे थिएटर ओनर्स खूप कमी उरलेत. आणि मग काय होतं की परत पॉलिटिकल सपोर्ट घ्या, मग एखादाच राज ठाकरेसारखा नेता असतो जो मराठी कलेवरती निस्सीम प्रेम करणारा असतो, मग तो काहीतरी खळखट्यासारखं आंदोलन करतो आणि त्याची तात्पुरती मदत आम्हाला होते. पण परत त्याच माणसाकडे तोच विषय घेऊन मदत मागायची आता आम्हाला सुद्धा लाज वाटायला लागली. त्यामुळे खऱ्या सच्च्या मराठी नेत्यांनी एकत्र येऊन ज्यांचं कलेवरती निस्सीम प्रेम आहे त्यांनी काहीतरी एक ठोस पाऊल उचललं पाहिजे. मराठी चित्रपटाला पर्टिक्युलर या वेळा मिळाल्याच पाहिजे, त्याकरता त्यांनी काहीतरी प्रयत्न केला पाहिजे, तर काहीतरी. प्राईम टाइम शोज पण मराठी देत म्हणजे कमी देतात, खूप कमी देतात. मला एक प्रश्न होता की उबुंटू हे जे तुला नाव सुचलंय किंवा तू ठेवलंयस तुझ्या चित्रपटाचं नाव, ते तुझ्या सिनेमाचं USP आहे, कारण खूप वेगळं नाव आहे, किंवा कच्चा लिंबू ही असं एक वेगळं नाव आहे. त्याचं किती महत्व, म्हणजे नावाचं किती महत्व आहे? त्यांनी काही खूप महत्व आहे, कारण मी म्हटलं तसं जी पहिल्यांदा गोष्ट ऐकवली होती त्याला हेडर फुटर काही नव्हता, एक कथा होती आणि ह्याला शीर्षक काय असावं, आणि मला ते क्लिशे शीर्षक नको होतं. हजेरीपट, पाटीपुस्तक, फळा, डस्टर वगैरेच्या पलीकडे काहीतरी हवं होतं. आणि अरविंद जगताप ह्याने माझ्या सिनेमातले काही संवाद लिहिलेले आणि अरविंदला मी जेव्हा भेटलो आणि अरविंदला गोष्ट सांगितलं तेव्हा अरविंद म्हणाला की मला ते नीट त्याचं प्रनाऊन्सिएशन येत नाही आहे, पण तू जरा गुगल करून शोध ना ते काय आहे ते आणि त्याचा अर्थ काय बघ. तू जी गोष्ट सांगतोयस ना त्या गोष्टीमध्ये हे कुठेतरी मला सापडत आहे, तर तू जरा बघ ना. सो अरविंद बरोबर मीटिंग करून जेव्हा मी घरी आलो आणि मग मी रे अरविंद असं काहीतरी म्हणाला होता म्हणून मी गुगल केलं आणि आय फाउंड उबुंटू. मग मी उबुंटूची सगळी माहिती काढली आणि मला लक्षात आलं अरे हेच मला खरं तर म्हणायचं होतं माझ्या सिनेमात. म्हणजे उबुंटूचा अर्थ मी आहे कारण आम्ही आहोत. मी एकट्याने पुढे जाऊन फायद्याचा नाही, आपण सगळ्यांनी प्रगती करायला पाहिजे, आपण सगळ्यांनी पुढे जायला पाहिजे आणि म्हणून प्रत्येकाने आयुष्यात असं एकतरी काम केलं पाहिजे त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांचा फायदा होईल. हा बीइंग उबुंटू किंवा त्याचा अर्थ असा आहे आणि जो नेल्सन मंडेलांमुळे जगाला कळला. ऑन दिस हॅपी नोट पुष्कर तुला खूप खूप शुभेच्छा तुझ्या पिक्चर करता. विसरू नका 15 सप्टेंबरला उबुंटू नावाचा चित्रपट रिलीज होतोय. शाळेत शिकलेलं उपयोगाला येतं अशी एक्स्ट्रीमली रिलेटेबल टॅगलाईन आहे या चित्रपटाची. त्यामुळे मला असं वाटतं की आपण प्रत्येकाने सिनेमा घरांमध्ये जाऊन हा चित्रपट पाहावा. 15 सप्टेंबरला हा सिनेमा रिलीज होतोय, त्यामुळे त्याकरता तुला शुभेच्छा आणि आपण सगळे जाऊन तो सिनेमा नक्की पाहूयात. थँक्यू सो मच. हाय, मी पुष्कर श्रोत्री. आय नो वी ऑल आर ग्रेट फॅन ऑफ मिथिला सारंगसाठे अँड भाडीपा. तर तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला ते आम्हाला कळवा, उबुंटू कसा वाटला तेही आम्हाला कळवा आणि भाडीपा लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आता बोलू दे भाडीपा.